सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। मालवण पंचायत समिती सभापतीपदी शिवसेनेच्या प्रज्ञा चव्हाण तर उपसभापतीपदी भाजपचे घनश्याम झाड यांची बिनविरोध निवड झाली आहे। मालवण पंचायत समिती सभापती उपसभापती निवड प्रक्रिया पंचायत समिती सभागृहात पीठासीन अधिकारी तहसीलदार गणेश लव्हे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। यावेळी सर्व सदस्य उपस्थित होते। सकाळी 11 वाजता सभापती उपसभापती पदासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली। शिवसेना भाजपा दोन्ही पक्षाचे समसमान सदस्य निवडून आले। सभापतीपद शिवसेनेला तर उपसभापतीपद भाजपाला मिळालं। पहिली टर्म कोणत्या सदस्याला मिळणार याकडे साऱ्यांचं लक्ष होतं। अखेर दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी 11:30 वाजता नावांची घोषणा केली। सभापतीपदी प्रज्ञा चव्हाण तर उपसभापतीपदी घनश्याम झाड यांनी आपला अर्ज पीठासीन अधिकाऱ्यांकडे दाखल केला। यावेळी शिवसेना भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि सर्व सदस्य उपस्थित होते। दुपारी 3 वाजता पीठासीन अधिकारी गणेश लव्हे यांनी दोन्ही पदासाठी एकच उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं सभापतीपदी प्रज्ञा चव्हाण आणि उपसभापतीपदी घनश्याम झाड यांची बिनविरोध निवड जाहीर केली। दोघांनाही प्रमाणपत्र देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात। गटविकास अधिकारी श्याम चव्हाण उपस्थित होते। शिवसेना भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दोघांचं अभिनंदन केलं तर पक्षानं टाकलेला विश्वास सार्थकी लावू असा विश्वास सभापती उपसभापती यांनी व्यक्त केला।